जास्त पुढे नको जाऊ. तो मोठा आहे साप. अलीकडून करा इकडे माझ्या साईडला आहे. हे कसं आहे मोठा आहे ते. नाही ते अंगावर डायरेक्ट येत नसतो ते. नाही काय लांबडा येणार नाही ते मागे सरकून जाणार. रिंग मारते ते. अंगावर नाही येणार ते. कुठे ह्याच्यात दिसेनाच. वरती जरा कर. दिसला. जरा पुढे घ्या बरं अजून. काय हे दिसते ते. डोळे दिसतात एकदम गप्पगार पडले ते. पवार इकडून बिटी पूर्ण कर. म्हणजे लांबडा किती आहे बघ. वेटाळा घातलेला इथं. इकडून दिसते ते. इथे वेटाळा घातलाय ना मी. मागे एवढं गुंडाळलंय ते. हलणार नाही बरं का ते. हलणार नाही. बसलाय. हलणार नाही ते. त्याला काय धोका वाटला तर ते हलणार. मोठी साईज आहे पण तसं लांब आहे बरंच ते. बरंच लांब आहे. 3-3.5 फूट लांब असतो. लांबडा आहे ते. ह्या दोन्ही पानांच्या मधनं जरा पुढे घाला बरं. हात नुसतं नाही ते डेंजर आहे. असा अंगावर येत नसतो. हलणार नाही तो. ही दोन्ही पानं आहेत ना हातनं घालायची. आपल्याकडे काय प्रिव्हेन्शन काय आहे परत. हलणार नाही तो. काय झालं तर काय ही नाही ना आपल्याकडे. रक्त काढायला सुद्धा आपल्याकडे काय नाही. बाकी डायरेक्ट येऊन तो चावत नाही कधी साप. तो त्याच्या बचावासाठी तो पळणार वर. इकडं एक आहे, इकडं दुसरं कशावर नसणार नाही. आपण त्याच्याकडे लक्ष जायचं, दुसरं चावायचं आपल्याला. साप कधी अशा माणसाला येऊन चावत नाही डायरेक्ट. त्याला पण जीवाला भीती असते. ते आता जास्त तुम्ही जवळ गेला ना ते वर चढणार डायरेक्ट. खाली उतरणार नाही. ते वर चढणार. त्याच्या आकाराचा मानाने आपला आकारमान केवढा आहे. तो घाबरणारच ना. पण तो काय आपण काय करतो त्याला माहित नाही ना. जसं जसं आपण पुढे जाईल अटॅक बी करू शकतो. असं आहे ना. तो काय करायला काय नियम नाही ना आपल्याला. बसता शांत तू. एक आहेत का दोन आहेत. तिकडे खाली मुंडका दुसऱ्याचं दिसतंय. जिथून मला तिकडे दुसरा मुंडका दिसतंय. अजून मग दोन खालनं दुसरा मुंडका दिसला का तुम्हाला. खालनं बघा. हो खालनं दुसरा मुंडका. ते दुसरं मुंडकं आहे. दुसरं मुंडका आहे ना. तिकडे आहे. हे दुसरा मुंडका इकडे इकडे आहे. आहे. दोन असतील मग. एकूण दोन दिसतात मला तर. तिकडे दुसरा मुंडका आहे खालनं जाते. तो जरा हलताय मुंडका खालचं. तिकडचा स्थिर आहे. म्हणजे एकूण दोन आहेत वाटतं. बघा त्याची हालचाल झाली. बघा त्याचा मुंडका तिकडे केला त्यानं आता. ते दोन एकमेकांच्यात गुंतलेत वाटतं. दोन आहेत एकूण तिथे. पण ती पलीकडचा मुंडका आहे ना तो जरा बारीक वाटतोय मला. हे जरा मोठा वाटतोय. पण दोन आहेत एकूण जाते. दोन आहेत. हो दोन एकत्र गुंतलेत एकमेकांच्यात. बरोबर आहे. ते पानावर मुंडकं ते तसंच आहे ना. हल्लेलं नाही. हल्लं नाही. तसंच आहे ते. हल्लंच नाही. हल्लंच नाही. निराण मादा असेल हो ना. ते दिवसातून तिथे पण खाल्ली होती. बघाय पाहिजे जाळीत आत घालताना. गर्वांना महागात पाडायची आपल्याला. चावलं की बेकार आहे. चावलं की आपल्याकडे हातात नाही का. आपण रक्त तरी काढ भरायला किंवा बांधायला तरी काहीतरी पाहिजे ना. तुमच्याकडे हाताला तरी पाहिजेत. बाबा ठीक आहे प्रिव्हेन्शन काय घ्यायला. हातारच नाहीत आपल्याकडं. तुम्ही रक्त तर बघा रक्त विष काय चढून द्यायचं नसतं. पण ते सुद्धा काढता आलं पाहिजे ना रक्त. वरती झाडावर एक उंदीर आहे. उंदीर आहे. उंदीर खात असेल. उंदरासाठी चढलेत का काय वरती. उंदीर आहे वरती उंदीर आहे.
तिथं कोट्याच्या समोर तिथं उंदीर का खरी ती तिथं बघ कोट्याच्या समोर ह्या बाजूला कोट आहे ना बघ. हे डोकं इकडनं दिसतंय बघा मोबाईलच्या कॅमेऱ्यात. हा, आता डोकं आलं त्याचं बाहेर मुंडकं चोच एकदम आहे त्याला हो. सारखं डोकं आहे. मनगुट आहे त्याचं. पाठवून ते आत्ताशी मनगुटं बाहेर काढलं बघा. हम्म. भितात ते. मनगुटं काढून बघता येते आपल्याकडे बरं. बघताय त्याला कळलंय वर्षाला नाही कळलं पण त्याला कळलंय ते कोणतरी आहे. आहे. त्याची मान आता चांगली दिसते कॅमेरा. मान दिसते. त्याचे डोकं वेगळंच आहे असं पोपटाच्या चोचीसारखी चोच आहे. चोच ते आहे, एकदम चोच चपटे आहे. असतं. ही असते डेंजर असते ते. पाण्यातली बी हिरवी असतात ना, पाण्यातले पण असतात हिरवे पण हे जास्त हिरवं ही आहे. डेंजर आहे. डेंजर हे बघताय आपल्याकडे ती. चला जाऊया लय नको परीक्षा घ्यायला. त्याची साईज एकदम बारीक आहे बरं का. हे अलीकडचं मोठं आहे. साईज मोठी आहे जरा. ती एकदम बारीक आहे. अशी बघतात ती. बघा ती तिकडे फिरतात त्यांच्याकडे पण बघता येते. माझ्याकडे बघते का, हो तुम्ही तिकडे जाताय ते तुमच्याकडे पण बघताय तिकडून मान वळावते. मान वळते का, हलायचं नाही. माझा बी हिरवा कलर आहे ना शर्टाचा. आता बघा त्याची मान जरा पुढे आली जाते. पुढं आली. ते डेंजर असतात. ते उडी बी ही करतात रे. आता ती तिकडे बघायला लागला तिकडे मान केली तिकडे. जास्त नाही हे. तुम्ही तिकडे हल्ला की ते तिकडचं हल्लेत असेल. अजून तो तिकडचं हल्लाच नाही ना. नाही दगड मारलं की पण ते